काय केलं, वेगवेगळ्या प्रकारचे जड शब्द शिकलो का नाही? तर आता मी काय केलंय, ह्या जड शब्दाच्या अनुषंगाने तुम्हाला एक छान पैकी खेळ आणलाय खेळायला, आणि हाच भाषिक खेळ आता आपल्याला काय करायचा आहे, खेळायचा आहे. तर पहा, आज आपला जो भाषिक खेळ आहे ना, त्या भाषिक खेळाचं नाव आहे र ए रुपे आणे. तर पहा मुलांनो, माझ्याकडे सुंदरसा चार्ट आहे आणि या चार्ट वर भरपूर सारी चित्र आहेत आणि त्या चित्रांसमोर काय आहे, तर चित्रांची नाव आहे. आता आपण काय करू, चित्र आहे आणि चित्राचं नाव वाचू. तर पहिलं चित्र कशाचं आहे रे बघा, सूर्य. बघा सूर्याचं चित्र आहे आणि त्याच्या पुढचं नाव वाचा रे, काय बघा नाव काय, सूर्य. बघा आता सूर्य नाव आहे आणि तिथं त्यांनी काय दिलंय, सूर्य. म्हणजे त्यांचं काय द्यायचं राहिलंय रे, हा बरोबर, ह्याच्यावर काय द्यायचं राहिलंय त्यांचा, य वर रफार द्यायचा राहिलाय, य वर रफार, म्हणजेच काय झाला, सूर्य. आता खाली पाहू दुसरं चित्र, काय दिसतंय तुम्हाला चित्रात, बघा त्यांनी चित्राचं नाव दिलंय टोक. टोक आहे का रे, काय ट्रक, म्हणजे इथं आपण काय करतो, ट मोडतो, है की नाही, टच्या खाली दोन रेषा उडत. आता बघा काय शब्द तयार झाला रे, ट्रक. आता मी तिसरा शब्द वाचते, काय रे, त्यांनी शब्दाचं नाव दिले डम, परंतु खरा शब्द काय रे आपला, चित्र कशाचं आहे, ड्रम. काय ड्रम आहे, हो की नाही. आता पुढचं चित्र आहे, हा चित्र पाहून तोंडाला पाणी सुटला का नाही, काय रे, हा कैया, कैया आहे का नाही, हा काय राहिले रे त्यांचं, र ला या जोडायचं राहिले, म्हणजे ह्या काय आहेत, कैऱ्या. आणि ज्यावेळेस र ला या जोडतो त्यावेळेस आपला र असतो तो उभी दांडी न काढता आडवा काढतो. आता बरोबर आलं, कैऱ्या. आता पहा मुलांनो, पुढचं चित्र कशाचं आहे, कुत्ता. कुत्ता असतो का कधी, नाही. कशाचं चित्र आहे, कुत्रा. बघा तला मोडायचं राहिलंय, म्हणजे काय झालं, कुत्रा. खाली चित्र कशाचं आहे रे, चंद्राचं आहे, चंद्रकोर दाखवले आहे की नाही, पण त्यांनी काय नाव लिहिले, चंद्रकोर. बघा म्हणजे इथं आपल्याला काय करायचं होतं, द्र राहायचा होता, काय लिहायचा होता, द्र. म्हणजे आपल्याला द च्या पोटात काय लिहायचा होता, र लिहायचा होता. आता द च्या पोटात र लिहिल्यामुळं काय झालं नाव आपलं, चंद्रकोर. आता बघा खाली समुद्राचं चित्र आहे आणि समुद्रामध्ये त्यांनी समुद्र लिहिलंय, म्हणजे इथं सुद्धा आपल्याला काय मोडायचं होतं, काय करायचं होतं रे भाऊंना, तर द च्या पोटात र काढायचा होता, म्हणजेच काय नाव झालं, समुद्र. आता बघा काशीचं चित्र आहे रे, पर्वत. कशाचं आहे, पर्वत, पण त्यांनी काय दिलंय, पर्वत, म्हणजे इथं कशावर रफार पाहिजे होता रे, हा पर्वत, म्हणजे व वर आपल्याला काय करायचंय, रफार द्यायचंय, काय करायचंय, रफार, म्हणजेच काय शब्द झाला, पर्वत. आता पुढचं चित्र कशाचं आहे रे, फ्रॉग. आता इथं र कुठं काढायचं राहिलंय आपल्याला, फ मध्ये. आम्हाला आता फ मध्ये जर काढला तर फ्रॉग शब्द झालाय, अगोदर त्यांनी फॉग दिलता, आता काय झाला, शब्द फ्रॉग. आता पहा छान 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 तुमच्या गोष्टीतल्या कोण दिसतात रे, ह्या पया, पया आहेत का रे, काय असतात रे, पर्या. काय असतात, पर्या. आणि मग अशी मी तुम्हाला सांगितलं होतं, र मोडायचा म्हणल्यावर, र जोडायचा याला म्हणल्यावर त्याला कसं दांडी देतो आपण, आडवी रे सोडतो. आता खरा शब्द झाला पर्या. आता खाली बघा काय रे, हे कशा चित्र आहे माहितीये का तुम्हाला, हा आहे भ्रमर. तुम्हाला माहित नाही तो गुणगुण गुणगुण करतो, है की नाही. मग आता हा भ्रमर, ह्याचा सुद्धा आपल्याला भच्या पोटात काय करायचंय, र काढायचाय, मग आता तो शब्द झाला भ्रमर. आणि बघा आता शब्द एक आहे नेत्र, पण इथं नेत दिलंय, म्हणजे आपल्याला तच्या पोटात काय करायचा होता, र द्यायचा होता, म्हणजे आता पूर्ण शब्द झाला नेत्र. तर पहा मुलांनो, आता तुम्ही काय करायचं, अशाच प्रकारचे कुठं कुठं शब्द दिसतात मग ते शब्द पाहून, म्हणजे ह्या शब्द पाहायचे म्हणजे र ची वेगवेगळी रूप पाहायची, आणि कुठं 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 ते शब्द दिसतात ते पाहून त्याची एक मला छानपैकी यादी करून आणा.